नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला फणसांच्या बियाची भाजी दाखवणार आहे, म्हणजे घोटियांची भाजी मालवणी पद्धतीने दाखवणार आहे। चला तर मग बघूया साहित्य। बघा, हे फणसाचे बिये मी फोडून वगैरे पाण्यात घालून ठेवले, दोनदा धुवून। आणि हे त्याच्यासाठी कांदा, कढीपत्ता फोडणीला, ओलं खोबरं आणि हिंग, तेल फोडणीला, गरम मसाला, मालवणी मसाला, हळद, चवीसाठी मीठ आणि जवला पण घालून करणार आहे भाजी, त्यामुळे जवला। आणि फोडून आता तुम्हाला साफ करून कसे करतात ते दाखवणार आहे। थोडेसे ठेवले आहेत मी, बाकीचे करून घेतले आहेत। हे बघा, हे असे आपण फोडायचे खलबत्त्याने किंवा दुसऱ्या कुठल्याही हत्याराने आपण फोडायचे। अशी सालं निघतात। मग असे सोडून मग बिया काढून असे हे सालं काढून त्याची पाण्यात टाकून ठेवायचे। आणि दोनदा मी धुवून ठेवलेले आहेत। हे बघा असे। तो आता तापला आहे, मी गॅस फास्ट ठेवला आहे, स्लो करते। तेल टाकते 4-5 चमचे। कढीपत्ता टाकून घेते। त्याच्याबरोबर हिंगही टाकून घेते, 1 चमचा हिंग। हिंग टाकून घेतलं। आता कांदा घालते। कांदा थोडा ना जवल्याच्या ह्याच्यात पण घालायचा आहे, म्हणून थोडासा शिल्लक ठेवणार आहे मी। जवल्यानंतर फोडणी घालून त्याच्यामध्ये घालायचं आहे। गरम मसाला थोडासा घालूया, थोडासा घालायचा, जास्त नाही घालायचं। ते पण ढवळून घेते आता। आणि हळद पण घालून घेते। हळद थोडीशी घालायची, हे बघा एवढीच घालायची थोडीशी। गॅस मी फास्ट ठेवलाय। कांदा थोडा हे झाला पाहिजे, नरम झाला पाहिजे भाजून। आणि चिंचेचा कोळ आपण जवला घालणार ना त्यावेळी घालायचा आहे तो चिंचेचा कोळ। आता मसाला घालून घेते। थोडासा कांदा। आता मसाला घालून घेते। 1 चमचा तरी घालायचा मसाला। घालून घेऊया। धुवून मी दोनदा ठेवलेले आहेत हे घोटे। आणि ह्या तिसऱ्या वेळा पाण्यात घालून ठेवले, जवळ अर्धा तास तरी ठेवले असतील मी पाण्यामध्ये, कारण त्याच्यावर थोडासा दीग असतो ना, ते निघून जातं। मग गॅस मी स्लो करते, फास्ट ठेवलाय। ढवळून घेऊया। मीठ घालून घेऊया, 1.5 चमचा तरी मीठ घालायचं, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे आपण घालायचं। तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता। आणि आता सोमती आपण त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, म्हणजे शिजायला पाहिजे चांगले घोटिया ते, म्हणजे बिया। हे 2 पेले, म्हणजे ग्लास म्हणजे 2 पेले आहेत, म्हणजे ते चांगलं शिजवण्यासाठी 2 पेले तरी घालायला पाहिजे। आणि खोबरं नंतर घालायचं शिजल्यावरती। तर ह्याच्यावरती मी झाकणी मारून ठेवणार। आता भाजी आपण बघूया। तशी मी 2दा उघडून मी ढवळलेली आहे, ढवळायला लागते ती मध्ये मध्ये। आता बघूया आपण शिजली आहे का। हे बघा मस्तपैकी शिजली आहे, हे अशी होते। आता आपण ह्याच्यामध्ये हे बघा, इथे गरम आहे जास्त, दिसते जरा शिजल्यासारखी। गरम आहे म्हणून मला ती दाबली जात नाही, जाम गरम आहे।
आता आपण याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरं घालून घेऊया आणि ढवळून घेऊया आणि परत 2 मिनिटासाठी झाकण मारून आपण गॅस मी फास्टच ठेवला आहे. आणि ह्याच्यानंतर परत आपण दुसऱ्या टोपामध्ये जवला फोडणीला वगैरे घालून त्याच्यामध्ये ही भाजी थोडी टाकून मी जवल्याची भाजी करून दाखवणार आहे. त्या झाली काय 2 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे मी. हे अशा प्रकारे झालेली आहे. आता मी गॅस फास्टच ठेवला आहे. मगाशी मध्ये बारीक केलेला थोडा, आता मी फास्ट ठेवला आहे. तर ही पूर्ण झाली आहे भाजी तयार. आता ही मी बाजूला करून ठेवते. थोडं पाणीच राहू दे त्याच्यामध्ये. जे जो कोण हे मी जवला मच्छी खात नाही ना त्याच्यासाठी ही वेगळी, ह्याच्यामध्ये वेगळा मी जवला घालून आता ह्याच्यामध्ये वेगळी थोडी करणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी या टोपामध्ये 2 चमचे तेल घालते. आता जवला घालते फोडणीला मी 2च चमचे घालते. आणि आता थोडा हा कांदा ठेवला आहे फोडणीसाठी तो घालते. हे बाजूला करून ठेवते बघा. कांदा थोडा भाजू दे. थोडासा ह्याच्यामध्ये मसाला टाकते थोडासा. घेऊया याच्यामध्ये जवला मी 2दा धुवून वगैरे 15-20 मिनटं भिजत ठेवलेला हा. घेऊया याच्यामध्ये. गॅस मी बारीकच ठेवला आहे. तर फास्ट करते जरा. याच्यामध्ये चिंचेचं पाणी पण टाकून घेऊया तुमचा, म्हणजे आंबटपणा थोडा भाजीला येणार. मी मच्छीला पाहिजेच कारण हिमूसपणा असतो ना मच्छीला, म्हणजे आंबटपणा पाहिजेच असतो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून 5 मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया, म्हणजे शिजून येईल तो चांगला. बस एवढंच पाणी, अर्धा ग्लास तरी घालायचं आणि शिजत ठेवते. आता आपण हे खोलून बघूया. जवला शिजला असेल. 5 मिनिटं झाली. चांगला शिजून आला जवला, चांगला शिजला. आता आपण ही भाजी थोडी याच्यामध्ये घालूया. गॅस मी स्लोच ठेवला. आम्ही काय 2च माणसं खाणार आहे त्याच्यामुळे थोडीच टाकते मी, जास्त नाही. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. जवला जरा भाजला पाहिजे, शिजला पाहिजे म्हणून तो मी वेगळा घातला. गॅस थोडा फास्ट करते म्हणजे चांगला हे कोण येईल, शिजून येईल त्याच्यामध्ये. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा आणि करून बघा. अशी जवल्याची पण आणि साधी पण भाजी अशी छान लागते. फणसाच्या बियांची भाजी.